मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपदेशू नको गुणवंत अनंतार, गुणायका गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ कैलास राणा शिवचंद्र मोडी. फळींद्र माता मुक्ती जळाली, कारण्य सिंधू भवदुःखारी. तुझं वीर शंभो मज बोलतारी. त्या ठिकाणी मन जाय माझे, त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे रूप तुझे पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञानतो ज्ञान राजा सुपात्र. तया नटिका महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय गाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुकाल कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञानतो ज्ञान राजा सुपात्र. तया नटिका महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरा. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. राजेंद्र दत्तात्रय भोसले गेल्या 18 वर्षापासून मी प्रभादेवीचा सिद्धिविनायक गणपती याची स्थापना करीत आहोत माझ्या राहत्या घरी. तसेच माझ्या 2 वर्षापासून करोना कालावधीमध्ये आम्हाला कुठलाही सण साजरा करता आला नाही. व आत्ताचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांच्या धोरणामुळे आम्हाला सण साजरा करता येत आहे. तसेच माझे माननीय पंतप्रधान व माननीय अमित शाह साहेब
यांच्या आशीर्वादाने सर्व सण आम्ही आता उत्साहात साजरा करू, हीच माझी सदैवाची प्रार्थना. कोकण शाही न्यूजचे सर्वप्रथम आभार यांनी आमच्या घरी गणपतीची लाईव्ह शूटिंग घेतल्याबद्दल व कोकण शाही न्यूजचे संचालक श्री साईनाथ गावकर व आमचे मुंबईचे प्रतिनिधी प्रशांत रेवणकर साहेब यांनी सुद्धा आमच्या घरी येऊन शूटिंग केल्याबद्दल आभार यांचे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.